नमस्कार मित्रांनो, MK ऑल न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे। मुंबई पोलीस शिपाई चालक भरती होणार आहे का, तर भरपूर मित्रांचे मेसेज होते। तर मुंबई पोलीस शिपाई चालक भरती होणार आहे। तर यात सर्वात महत्त्वाचा तारीख आणि विषय बघा। विषय आहे मित्रांनो, तर मुंबई पोलीस शिपाई चालक भरती आणि तारीख 20/10/2022। तर चालू महिन्याचंच ही अपडेट आहे। तर पूर्वतयारी करण्याबाबत तर चालक पदासाठी पण भरती होणार आहे येत्या भरतीमध्ये मित्रांनो। तर मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2020-2021 मध्ये एकूण 994 पदे रिक्त आहे। तर यासाठी शासनाने मंजुरी पण दिलेली की बाबा तुम्ही एवढे पदे भरून घ्या, मान्यता दिलेली आहे। आता 994 पदासाठी जवळपास 50,000 पेक्षा जास्त आवेदन अर्ज येणार आहे। 100% येणारच आहे मित्रांनो, एवढ्या पदांसाठी एवढे अर्ज येणारच आहे। तर त्यासाठी तर याचा प्रोसेस आता थोडं चेंज झालेला आहे। आता प्रथम शारीरिक मोजमाप होणार आहे, नंतर मैदान चाचणी, नंतर वाहन कौशल्य, नंतर लेखी परीक्षा। तर अशा प्रकारचं प्रोसेस असणार आहे। पुन्हा सांगतो, प्रथम तुमची शारीरिक मोजमाप, हाईट, चेस्ट चेक केली जाणार, नंतर मैदान चाचणी, नंतर ड्रायव्हिंगचं टेस्ट असणार आहे, नंतर लेखी परीक्षा। अशा प्रकारे तुमची आता प्रोसेस असणार आहे चालक पदासाठी। आता यासाठी जे जे साहित्य लागतात तर सर्वांचे आयोजन करायचं आहे। तर अंदाजपत्रक, समजा मैदान चाचणी घ्यायची असेल तिकडे काही साहित्य नसेल तर सांगायचं की बाबा हे साहित्य नाही, तर हे सर्वांची तयारी करायचं आहे आणि ते त्वरित तुम्हाला सांगायचं आहे की बाबा हे एक गोष्ट नाही आहे म्हणून। आलं ना लक्षात? आणि मित्रांनो, आता मैदान चाचणीमध्ये काय असणार आहे चालक पदाचं, तर 1600 मीटर आणि गोळाफेक 1600 मीटर 30 मार्क असणार आहे, गोळाफेक 20 मार्क। पुरुष उमेदवारांसाठी आणि महिला उमेदवारांसाठी 800 मीटर आणि गोळाफेक 800 मीटरला 30 मार्क आणि गोळाफेकला 20 मार्क। तर अशा प्रकारे मैदान चाचणी असणार आहे। तर हा व्हिडिओ बनवण्याचा आणि सांगायचा एकच उद्देश की मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यांच्या आता जागा डिक्लेअर होणार आहे आणि जाहिरात कधी पण प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे। तुम्ही तुमची तयारी कंटिन्यू चालू ठेवा मित्रांनो। महाराष्ट्र पोलीस भरतीतला लहानातलं लहान अपडेट आलं की आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे। आणि तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या। अशा प्रकारचे न्यूज आणि अपडेट तुम्ही सहजपणे बघू शकता। सबस्क्राईब केल्यानंतर बाजूला असलेला लाल कलरचा बटन प्रेस करा, म्हणजे जेणेकरून मी कुठलेही व्हिडिओ अपलोड करतो तुमच्यापर्यंत ते नक्कीच पोहोचणार आहे। मित्रांनो, तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर पोलीस भरतीसाठी अत्यंत उपयुक्त ठरणारी पुस्तक मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो। तर विठ्ठल राऊतवर सरांनी आपल्यासाठी 4थी वर्जन पुस्तक आणलेली आहे मित्रांनो। तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता पोलीस भरती 812 भाग 1 आणि पोलीस भरती 812 भाग 2। तर मित्रांनो, 25 सप्टेंबरपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पुस्तक अवेलेबल झालेले आहेत। आणि तुम्हाला तर माहीतच आहे की तिसरी वर्जन जी होती पोलीस भरती 572 प्रश्नपत्रिका संच, तर यामध्ये जवळपास 18,000 प्लस प्रश्न आहेत मित्रांनो। 2021 मध्ये झालेल्या पोलीस भरतीला मोठ्या प्रमाणे प्रश्न या पुस्तकातून आलेले आहेत। आता 812 या प्रश्नपत्रिका संचाचं वैशिष्ट्य काय आहे, तर पोलीस शिपाई, SRPF म्हणा, जेल पोलीस, रेल्वे पोलीस म्हणा, तर यातील जवळपास 63 प्रश्नपत्रिका या पुस्तकामध्ये समावेश आहे। विशेष म्हणजे अंकगणित व बुद्धिमापन, प्रत्येक प्रश्नांचे स्पष्टीकरण पण यात दिलेलं आहे मित्रांनो। सांगायचा एकच उद्देश की मित्रांनो, तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सोडवायचं आहे। तुम्ही किती जास्त प्रश्नपत्रिका सोडतो तेवढं तुम्हाला प्रॅक्टिस होणार आहे, कारण का पोलीस भरतीला रिपीट प्रश्न पडत असतात, म्हणजे मागील वर्षीचे त्याच्या मागील वर्षीचे तेच प्रश्न पडत असतात। किती जास्त प्रश्नपत्रिका तुम्ही सोडवाल तेवढं तुम्हाला इझी जाणार आहे। तर हे दोन्ही पुस्तक मार्केटमध्ये अवेलेबल आहे मित्रांनो। तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्याकडे हे पुस्तक असणे अत्यंत गरजेचं आहे।